नमस्कार काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, मागील काही वर्ष म्हणजे 25-30 वर्ष कोकणात पर्यटन व्यवसायाने चांगलं मूळ धरलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कोकण खूप निसर्ग सौंदर्याची खाण म्हणतात कोकणला, किंवा स्वर्ग म्हणतात. इतकं ते सुंदर आहे कोकण. आणि त्यामुळेच असेल भारत सरकारने भारतातील एकमेव जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून ज्याला घोषित केला आहे, तो महाराष्ट्रातील आपला सिंधुदुर्ग जिल्हा आमचा आहे. हजारो लाखो पर्यटक दरवर्षी येतात आणि कोकणच्या सौंदर्याने, निसर्ग सौंदर्याने, समुद्राने त्यांना भुरळ घातलेली असते. त्यांच्या आगता स्वागताला गावागावात आज हॉटेल रिसॉर्ट झालेले आहेत. जमिनींचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे बाहेरच्यांचं स्वागत होतं. आता तो बिझनेस झाला, धंदा झाला आहे मोठा. पण जागांची किमती वाढल्या, त्यामुळे जमिनीवरून, घरावरून भावाभावातली भांडणं, वाद वाढलेले आहेत. तेच सांगणारी ही कविता आहे, मालवणी कविता. असं समृद्ध कोकण, कविते शीर्षक असा समृद्ध कोकण. आता आपण कविता ऐकाया. कोकणच्या सृष्टी सौंदर्यान जगाक घातल्यान भुरळ. कोकणच्या सृष्टी सौंदर्यान जगाक घातल्यान भुरळ. रस्ते नागमोडी वळणावळणाचे एकही नाही सरळ. रस्ते नागमोडी वळणावळणाचे एकही नाही सरळ. दाट वस्ती दिसता खंय तर खंय दिसता अगदीच विरळ. दाट वस्ती दिसता खंय तर खंय दिसता अगदीच विरळ. भातशेतीचे मळे खंय, भातशेतीचे मळे खंय, खंय दिसतील माडार नारळ. शेणाचे जमनी खोपटा बाकडे आता इतिहास जमा झाले. शेणाच्या जमनी खोपटा बाकडे आता इतिहास जमा झाले. स्लॅबचे इमले आता गावागावात दिसाक लागले. स्लॅबचे इमले आता गावागावात दिसाक लागले. नळे नाहीच, नळे नाहीच इटी गेले मिळण्यात ना आता रिपा वाशे. नळे नाहीच, नळे म्हणजे छपरावर असे जे अर्धवर्तुळाकार मातीचे कौलं ठेवली जायची, त्याला आम्ही मालवणीत नळे म्हणतो. आणि इटी म्हणजे बांधकामाची विटी नाही, कौलांना इटी म्हणतात मालवणीत. नळे नाहीच इटी गेले, नळे नाहीच इटी गेले मिळण्यात ना आता रिपा वाशे. नळे नाहीच इटी गेले मिळण्यात नाही आता रिपा वाशे. मुंबईपेक्षा महाग गावतात हय. हय म्हणजे गावात. मुंबईपेक्षा महाग गावतात हय नारळ आणि मासे. पर्यटकांसाठी आता गावागावात रिसॉर्ट झाले. पर्यटकांसाठी आता गावागावात रिसॉर्ट झाले. पण भावाभावात जमीन जुमल्याचे वाद वाढले. पर्यटकांसाठी आता गावागावात रिसॉर्ट झाले, पण भावाभावात जमीन जुमल्याचे वाद वाढले. पैशासाठी परक्यांका पायघडिये घातले. पैशासाठी परक्यांका पायघडिये घातले. आपले मात्र लांब परके झाले. आपले मात्र लांब परके झाले. स्वच्छ ठेवगई जंगला नदी सागर किनारे. लोक त्याच बघू घेतात. सागर किनारे, जंगला. स्वच्छ ठेवगई जंगला नदी सागर किनारे. जपाखोई संस्कृती, रीतिरिवाज आणि घरेदारे. मिटवा आपापसातील वाद कल भांडण खटले. मिटवा आपापसातील वाद कल भांडण खटले. सगळ्याच हातातून जायत नाही तर कोकणात घुसलेत उपरे. सगळ्याच हातातून जायत नाही तर कोकणात घुसलेत उपरे. चार पैसे गाठीक असले म्हणून प्रेम माया कमी नको. चार पैसे गाठीक असले, जमले म्हणून प्रेम माया कमी नको. आपली माणसा शेजारी धावत येतले ह्या इसरा नको.
चार पैसे गाठीक जमले म्हणून प्रेम माया इसरा नको, आपलीच माणसा शेजारी धावत येतले ह्या इसरा नको संकट दिल्यार. फिरा महाराष्ट्र भारत नाही तर दुनिया सारी, फिरा महाराष्ट्र भारत नाही तर दुनिया सारी, तरी म्हणशाल सगळ्यापेक्षा आमचा कोकणच भारी, सगळ्यापेक्षा आमचा कोकणच भारी. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर कवितेवर लाईक करा, कमेंट द्या, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य करा आणि आपल्या मित्रमंडळींशी ही कविता शेअर करा. आता परत भेटूया नवीन कविता घेऊन. धन्यवाद.